मुंबई शहरात महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये त्यांनी स्वाभिमानानं ताठमानानं जगता यावं यासाठी 55 वर्ष आपल्या आयुष्यातली झीज सोसली, संघर्ष केला, राजकीय लढाया केल्या, तुरुंगवास भोगला, म्हणजे प्रबळ सत्तेशी दिल्ली आणि महाराष्ट्र अक्षरशः युद्ध केलं, तेव्हा कुठेही मुंबई मराठी माणसाची होऊ शकली आणि आजही त्या मुंबईवर मराठी माणसाचा पगडा आहे. आणि लढत राहा, रडू नकोस, संकटाच्या छातीवर पायरवून उभा राहा, हा त्यांचा बाळासाहेब ठाकरेंचा मंत्र होता मराठी माणसासाठी. आणि आज जो आपल्याला महाराष्ट्र किंवा मराठी बाणाने अस्मिता म्हणून जे का आपण जगतो आहोत ती त्यांची देणगी आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि जगाच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस हा आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा अजन्म ऋणी राहील आणि कृतज्ञ राहील. स्मारक होते.